महाराष्ट्रातील महापालिकांची प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश जारी करण्यात आल्यानंतर आता मुंबईमध्ये जुन्याच प्रभागानुसार निवडणुका होणार असल्याचं स्पष्ट झाले। त्यानुसार मुंबई महानगरपालिकेमध्ये 227 एक सदस्यीय प्रभाग रचना करण्यात येणार आहे। मुंबईमध्ये आधी 227 प्रभाग होते। महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर त्यामध्ये वाढ होऊन 236 प्रभाग करण्यात आले। पुन्हा महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर 227 प्रभाग करण्यात आले। त्याला आव्हान सर्वोच्च न्यायालयामध्ये देण्यात आलं, पण ती याचिका फेटाळण्यात आली। त्यामुळे मुंबईमध्ये 227 प्रभाग असणार आहेत।